सर्वप्रथम महर्षी कनाद यांना वंदन. नमस्कार मित्रांनो, फिजिक्स फॉर महाराष्ट्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. महाराष्ट्रातील ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी आणि जे विद्यार्थी क्लासेस अफोर्ड करू शकत नाही अशा सर्वांसाठी ही लेक्चर सिरीज मी सुरू केली आहे. यात आपण 2020च्या नवीन स्टेट बोर्ड सिलेबसनुसार संपूर्ण फिजिक्स कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ बायलँग्वेज असेल, म्हणजेच इंग्लिश आणि मराठीमध्ये असेल. व्हिडिओ शेअर करा आणि फ्री क्वालिटी एज्युकेशनच्या चळवळीत सहभागी व्हा. चला तर मग सुरू करूया. आज आपण नवीन कन्सेप्ट बघूया, दॅट इज टॉर्क. टॉर्क ही कन्सेप्ट सर्क्युलर किंवा रोटेशनल मोशनमध्ये आपण यूज करतो. ज्यावेळेस आपण लिनियर मोशन स्टडी केलं होतं मागच्या 11th क्लासमध्ये, त्यावेळेस आपण बघितलं होतं की जर आपल्याकडे एक ऑब्जेक्ट असेल आणि जर आपल्याला हा ऑब्जेक्ट एका पोझिशनवरून दुसऱ्या पोझिशनला शिफ्ट करायचं असेल, सपोज दिस इज द पोझिशन नंबर 1 अँड दिस इज द पोझिशन नंबर 2, then we apply some force and this force is responsible to change the position of this object. ओके, पण ज्यावेळेस आपण सर्क्युलर मोशन किंवा रोटेशनल मोशन बघतो त्यावेळेस थोडीशी सिच्युएशन वेगळी असते. ओके, तर आता आपण बघूया की सपोज हा दरवाजा आपल्याला बंद करायचा. ज्यावेळेस आपण दरवाजा बंद करू त्यावेळेस दरवाजा सर्क्युलर मोशन किंवा रोटेशनल मोशन फॉलो करतोय, कारण हा जो दरवाजा आहे तो या ठिकाणी हिंज केलेला आहे किंवा फिक्स केलेला आहे आणि त्याच्याभोवती आपण जो दरवाजाचा आउटवर्ड पार्ट आहे तो रोटेशनली फिरतोय एका सेंटर भोवती. ओके, सर सपोज आपल्याला हा दरवाजा बंद करायचा आहे. सपोज मी दरवाजाच्या हँडलला फोर्स अप्लाय केला F1. ओके, F1 सपोज याची व्हॅल्यू असेल 10 न्यूटन. ओके, आणि ज्यावेळेस मी सेम फोर्स F1 दरवाजाच्या मिडलला अप्लाय करतोय. ओके, सो तुम्हाला काय वाटतं कोणत्या फोर्समुळे दरवाजाची मुवमेंट जी आहे किंवा दरवाजाचे जे रोटेशन आहे ते जास्त होईल, ह्या F1 मुळे किंवा मिडलला अप्लाय केलेल्या F1 मुळे? ओके सर, तुम्ही इझिली हा प्रयोग घरी करू शकता. ओके सर, ज्यावेळेस तुम्ही बघाल तर ते तुमच्या लक्षात येईल की ज्यावेळेस तुम्ही F1 हा हँडलला अप्लाय करताय त्यावेळेस तुमचे जे दरवाजाची मुवमेंट आहे किंवा दरवाजाची जे रोटेशन आहे ते जास्त होत आहे कोणापेक्षा ज्यावेळेस तुम्ही फोर्स हा मिडलला अप्लाय करताय. आता तुम्ही विचार कराल की जर फोर्सचं मॅग्निट्यूड सेम आहे आणि डायरेक्शन पण सेम आहे तर असं का झालं, या पर्टिक्युलर हँडलच्या फोर्समुळे दरवाजाची मुवमेंट जास्त का होते? ओके, तर इथे 2 फॅक्टर कारणीभूत आहे. सगळ्यात मेन तुम्ही जो फोर्स अप्लाय करताय त्याचा मॅग्निट्यूड पण इथं इम्पॉर्टंट आहे, ॲज वेल ॲज तुम्ही इथे बघत असाल तर यात चेंज काय होतं फक्त की ज्यावेळेस तुम्ही फोर्स इथे अप्लाय करताय त्यावेळेस तुमचं फिक्स पॉईंटपासून जे डिस्टन्स आहे ते असतं, सपोज दिस डिस्टन्स इज R1. ओके, आणि ज्यावेळेस तुम्ही मिडलला फोर्स अप्लाय करता त्यावेळेस ते जे डिस्टन्स असतं ते असतं R/2. ओके, सो आता तुमच्या लक्षात येईल की इथं डिस्टन्स R1 आहे, इथं डिस्टन्स R किंवा R1 आहे आणि इथं डिस्टन्स R1/2 आहे. ओके, सो इथे डिस्टन्स तुमचं हाफ झालेलं आहे, त्यामुळे जी होणारी मुवमेंट आहे ती कमी झाली ह्या केसमध्ये. आणि जसं तुम्ही फोर्स हा फिक्स सपोर्टकडे शिफ्ट कराल, म्हणजे फोर्स जर मी इथं लावला तर तुम्हाला मिळणारी मुवमेंट ही खूपच कमी असेल. सेम फोर्स जर असेल 10 न्यूटनच फोर्स आपण अप्लाय करतोय. ओके, सो इथे तुमचे दोन गोष्टी लक्षात आल्या असेल की तुमचं जी होणारी रोटेशन आहे ते तुमचं फोर्स बरोबर जे परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे सपोर्टपासून किंवा सेंटरपासून ते पण इथं खूप महत्त्वाचं आहे. ते पण एक इम्पॉर्टंट प्ले रोल करतंय आपल्या पोझिशन शिफ्ट करण्यासाठी सर्क्युलर मोशनमध्ये. ओके, सो ह्या गोष्टींना R1 आणि F1 ला कंबाईनमध्ये आपण म्हणतो टॉर्क. ओके, ज्यावेळेस आपण F1 आणि R1चा मग प्रोडक्ट घेऊ त्यावेळेस त्या पर्टिक्युलर टर्मला आपण म्हणतो टॉर्क. ओके, सो पर्टिक्युलरली टॉर्क इज नथिंग बट द फोर्स इनटू परपेंडिक्युलर डिस्टन्स विच इज अनालॉगस टू द फोर्स इन अ लिनियर मोशन. ओके, अजून एक एक्झाम्पल थ्रू आपण टॉर्क ही कन्सेप्ट समजून घेऊया. सपोज आपल्याकडे नट आणि बोल्टची ही असेंब्ली आहे आणि आपल्याला हा बोल्ट ओपन करायचा आहे. ओके, ज्यावेळेस तुम्ही त्यासाठी एक स्पॅनर किंवा मराठी तुम्ही त्याला पाना म्हणता यूज कराल, तुम्ही विचार करत असाल की पर्टिक्युलरली ही स्पॅनरचे जे डिस्टन्स आहे ते जास्त का असतं. ओके, किंवा जास्त लेंथचा जो स्पॅनर आहे तो मॅक्सिमम ठिकाणी का वापरला जातो. ओके, तर आपण इतका स्पॅनर का वापरून हा बोल्ट खोलू शकत नाही, कारण त्याचं एकच आहे, ज्यावेळेस तुमचं डिस्टन्स इन्क्रीज होईल त्यावेळेस तुम्हाला इथे जे मिळणारा टॉर्क किंवा जो मुवमेंट आहे तो जास्तीत जास्त राहणार आहे. ओके, कधी कधी तुम्ही बघितलं असेल की तुम्ही ज्यावेळेस तुमच्याकडे जो स्पॅनर अवेलेबल असेल, तुम्ही घरी बऱ्याच वेळा ऑब्झर्व केला असेल आणि त्या स्पॅनरनी हा जो बोल्ट आहे तो ओपन होत नसेल तर तुम्ही काय करता की पर्टिक्युलरली यात एक पाईप फिक्स करता
या स्पॅनरमध्ये, आणि त्याचं जे डिस्टन्स आहे ते इन्क्रीज करतं आणि इकडून फोर्स लावून, ओके, ज्यावेळेस तुम्ही ह्या डायरेक्शनला फोर्स लावता त्यावेळेस तुमचं हे डिस्टन्स इंटू फोर्स मल्टिप्लाय होतो आणि तुम्हाला जी मिळणारी मुवमेंट आहे ह्या बोल्ट खोलण्यासाठी ती जास्त मिळते. ओके, आणि त्या केसमध्ये तुम्ही इझिली टॉर्क जास्त इन्क्रीज करून हा जो बोल्ट आहे तो खोलू शकता. सो तुमच्या लक्षात आलं असेल की टॉर्क इज नथिंग बट द फोर्स इंटू डिस्टन्स अँड इट हॅविंग युनिट न्यूटन इंटू मीटर. ओके, सो फोर्सचं युनिट न्यूटन आणि हे जे परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे त्याचं युनिट आहे मीटर. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. होप तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. तुम्हाला जर काही क्वेश्चन असतील तर तुम्ही मला मेल करू शकता. माय नेम इज 21714@gmail.com या मेलवर, किंवा तुम्ही मला व्हॉट्सॲपही करू शकता 7588557203 या नंबरवर. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. थँक्स वन्स अगेन.